कसं काय मंडळी, बरा मा गणपती बाप्पा मोरया. तर आज असा बाप्पाचा दुसरा दिवस आणि मी पूजा वगैरे केलं आणि आमचं तनिष बघा हा फटाके लायता ह्या टेक 1 टेक 2 टेक 3 शेवटी बाबांनी हातात घेतल्यानी, पण बाबांचो पण ह्यो टेक 4 असा, त्यांकाय जमाक नाही. शेवटी टेक 5 मध्ये फायनली बाबांनी फटाको पेटवल्यानी एकदाचो. आणि त्यानंतर ना आपल्याकडे दुसऱ्या दिवशी ना उंदरबेची पूजा असता, म्हणजे उंदरबेग म्हणजे उंदराचो मान असता, त्यामुळे तिकडे ना नैवेद्य ठेवतात. सगळे गावातले लोक येतात आपल्या वाडीतले आणि नैवेद्य ठेवतात. अळू आणि खीर असं नैवेद्य असतात एका. आणि नंतर संध्याकाळी आम्ही धुरी केली, बसलो. आणि त्यानंतर आमचे पाहुणे म्हणजेच मामी स्वयं वगैरे सगळेजण इले आणि कितके दिवसाचे बॅगे घेऊन इले आहेत काय माहिती. नंतर कळला की बॅगेत मामीन इतको बरो खाऊ आणलेला, म्हणजे बाप रे बाप, इतको खाऊ ना की 15-20 दिवस तरी दुसरा खाऊ कायच नको हा, इतके खाऊ होता. आणि त्यानंतर ता नाही बघून सरना तोपर्यंत मामीन ह्या सगळ्या आमका आणल्यान. म्हणजे मामीन इतक्या सगळ्यांका खुश केल्या ना, खूप वर्षानंतर पहिल्यांदा इली ती गणपती. आणि त्यानंतर ह्या सगळ्या घेऊन इल्या. आणि मम्मी बघा मम्मी तर इतकी खुश झाली की सगळ्या तिनं थयच घालून बिलून बघले. आणि नंतर आम्ही संध्याकाळी आरती वगैरे केली. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. रात्री मग सगळे जेवण वगैरे झाल्यावर अशीच सगळी गप्पा मारत बसलो. खूप टाइम नंतर सगळे एकत्र होती. तर असं होतो आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.